नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राइब करा। आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्नचे उपीट। त्यासाठी लागणारे साहित्य जिरे, मीठ, मोहरी, साखर, मिरची 2 चिरून घेतलेले आहेत, कांदा 1 चिरून घेतलेला आहे, शेंगदाणे, कढीपत्ता, टोमॅटो 1 चिरून घेतलेले, कोथिंबीर, तेल आणि स्वीट कॉर्न 1 कॉर्न घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे मिक्सर। तयार आहे। तुम्ही पण नक्की करून बघा ही डिश आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करा। धन्यवाद।